आज आपण नाश्त्यासाठी पौष्टिक असा गव्हाच्या कण्याचा सांजा बनवणार आहोत। यासाठी एका कढईमध्ये एक छोटा चमचा तेल टाकून किती सांजा बनवायचा आहे त्या हिशोबाने कण्या घ्यायच्या आहेत। या कण्या तेलावरती खमंग अशा भाजून घ्यायच्या आहेत। भाजल्यानंतर या कण्या बाजूला काढून घ्यायच्या आहेत। परत याच कढईमध्ये एक मोठा चमचा तेल टाकायचा आहे। त्याच्यामध्ये मोहरी, कढीपत्ता आणि शेंगादाणे टाकायचे। लागेल तसं पाणी टाकायचं आहे। पाण्याला थोडीशी उकळी आली की त्याच्यामध्ये तिखट, हळद, मीठ टाकून चांगलं एकत्र करून घ्यायचे। यामध्ये भाजून घेतलेल्या कण्या टाकायच्या आहेत। या कण्या मंद आचेवरती चांगल्या शिजून घ्यायच्या आहेत। शिजल्यानंतर मोकळ्या होतात आणि चवीलाही खूप छान लागतात। पौष्टिक पोटभरीचा नाश्ता आहे। गरमागरम गव्हाच्या कण्याचा सांजा तयार आहे। रेसिपी सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघितली त्याबद्दल धन्यवाद आणि अशाच रेसिपी बघण्यासाठी मला फॉलो करायचं आहे।